Amazonवर मसाले ऑर्डर करण्यासाठी ब्राउझरवर amazon.in टाईप करा आणि ती साईट ओपन करा. ॲपवरही करू शकता. सर्चमध्ये मधुराज रेसिपी हा कीवर्ड टाका. मधुराज रेसिपी सर्च केलं की तुम्हाला बुक किंवा मसाले असं ऑप्शन दिसेल. त्यामध्ये जे प्रॉडक्ट हवं ते सिलेक्ट करा. तर ते ॲड टू कार्ट करा. ॲड टू कार्ट केलं पुढचं ऑप्शन येईल प्रोसीड टू चेकआउट. आता चेकआउटला तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन येतात. इथे अमेझॉन प्राईम वापरलं आहे त्यामुळे डिलिव्हरी फ्री आहे. एकतर तुम्ही कार्डचे ऑप्शन सिलेक्ट करू शकता किंवा पे ऑन डिलिव्हरी. तर इथे मी कार्ड ऑप्शन सिलेक्ट करून तुम्हाला दाखवते. कार्ड सिलेक्ट केलं की OTP विचारला जातो. OTP तिथे टाईप करायचा आणि मग कंटिन्यू सिलेक्ट करायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पे ऑन डिलिव्हरी हा ऑप्शन पण चूज करू शकता. जिथे कार्ड्स कसं यूज करायचं माहिती नाही, इन दॅट केस पे ऑन डिलिव्हरी खूप सोपा आणि इझी ऑप्शन जातो. पे ऑन डिलिव्हरीने डायरेक्ट तुम्ही हे ऑर्डर प्लेस करू शकता. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण चकली कशी बनवायची ते बघतोय आणि मेन म्हणजे भाजणी वापरून ही चकली आपण बनवत नाही. पण त्यापूर्वी जसं की मी सांगितलं की दिवाळी सुरू होती आहे, तर दिवाळीसाठी एक छोटीशी कंटेस्ट आपण ठेवली आहे, स्पर्धा आपण ठेवली आहे. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, दिवाळीच्या ज्या रेसिपीज असतात, फेस्टिव्ह रेसिपीज असतात, त्या रेसिपीज हे मधुराज रेसिपीचे मसाले वापरून बनवायचे आहेत. काहीतरी त्याला ट्विस्ट द्यायचा. त्या रेसिपीचा फोटो काढायचा. फोटो मसाल्याच्या पाकिटबरोबर काढायचा ऑफकोर्स आणि फेसबुकला अपलोड करायचा. फेसबुकला अपलोड करताना मधुराज रेसिपीचं पेज तुम्ही टॅग करू शकता आणि तुमचे आणखी काही मित्रमैत्रिणी असतील तर त्यांनाही टॅग करायचं. दॅट्स इट. तेवढंच करायचं, बाकी काही नाही. आणि ऑफकोर्स ते जी डिश आहे त्याच्या स्टेप्स पण तिथे तुम्हाला मेन्शन करायचे आहेत. तर विनर्सला काय मिळणार, विनर्सला सरप्राईज मिळणार. एकतर मी साईन केलेलं रेसिपी बुक मिळेलच, पण त्याचबरोबर सरप्राईज गिफ्टही असणार आहे, ते मी तुम्हाला सांगणार नाही. तर आज आपण ज्वारीची चकली करतो. 2 कप ज्वारीचं पीठ आहे. यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट घालूयात. बऱ्याचदा असं होतं की भाजणी अवेलेबल नसते किंवा भारताबाहेर भाजणी घरी बनवू नाही शकत. इन दॅट केस आपण ही ज्वारीच्या पिठाची चकली बघतोय. गेल्या वर्षी आपण गव्हाच्या पिठाची बघितली होती, आता ज्वारीच्या पिठाची बघूयात. 1 चमचा धनेपूड, हळद पाव चमचा, ओवा पाव चमचा, मीठ चवीपुरतं आणि 1 मोठा चमचा पांढरे तीळ. आता हे सुके जिन्नस सगळे मिसळून घ्यायचे. यामध्ये अर्धा कप आपण दही घालूया किंवा 1 अर्धी वाटी दही. हे दही सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. दह्यातलं मॉइश्चर आधी ज्वारीच्या पिठामध्ये ॲब्झॉर्ब झालं पाहिजे, मग आपण पाणी घालूयात. दही व्यवस्थित मिसळलं गेलं की थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्टसर गोळा करायचा. सैल करायचा नाही. सैल केला तर चकलीला काटे पडत नाहीत आणि चकली खुसखुशीत होत नाही. त्यामुळे चकलीचं पीठ शक्य असेल तितकं घट्ट भिजवावं. मग ती भाजणीची असो, गव्हाच्या पिठाची असो, तांदळाच्या पिठाची असो, शक्यतो थोडं थोडं पीठ घालून मळून घ्यायचं. चला तर मग इथे हे पीठ मळून तयार आहे. छान असं घट्टसर केलंय. आता काय करायचं, आता साचा घ्यायचा ज्यामध्ये आपण चकली बनवतो. माझ्याकडे ट्रॅडिशनल आहे, पारंपरिक आहे. मला आवडतो पर्सनली, कारण त्याची ही जी प्लेट आहे समहाऊ त्याने चकलीला काटे खूप छान येतात, म्हणून मग मी वापरते. वॅक्स पेपर आहे, बटर पेपर आहे हा. त्याऐवजी तुम्ही कुठलाही साधा पेपर घेतला तरी चालेल. शक्यतो प्रिंटेड पेपर नको, प्लेन हवा. आता हे पीठ घ्यायचं. यामध्ये घालायचं आणि याची चकली बनवायची. मस्त
ज्वारीचं पीठ आहे, ज्वारीच्या पिठाला कस थोडासा कमी असतो, त्यामुळे प्रत्येक वेळेस साच्यामध्ये भरताना मळून मळून घ्यायचं पीठ आणि मग भरायचं, म्हणजे त्याचे तुकडे पडत नाहीत. आणि आता आपण हे तळून घेऊयात चकल्या. तर इथे मी लो टू मीडियम हीटवर तेल गरम करून घेतलंय. कडकडीत तेल गरम करायचं नाही, नाहीतर मग चकली आतमध्ये तळली जात नाही. आता वॅक्स पेपरमुळे खूप सोपं पडतं, तुम्ही बघू शकाल चकली तेलामध्ये सोडण्यासाठी. प्रत्येक साईड एक 3 ते 4 मिनिट तरी तळली गेली पाहिजे लो टू मीडियम हीटवर. एक 2 ते 3 मिनिट एक साईड झाली तळून की चकली पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूनेही छान खरपूस अशी तळून घ्यायची. चला तर मग चकली छान तळून झाली आहे. आता ही काढून घ्या. फोर्कनेच काढते, सोपं पडते म्हणजे काढायला. मस्त. ही चकली तेल खूप कमी ॲब्झॉर्ब करते ज्वारीची. मस्त रंग बघा किती सुरेख आला. तर याच पद्धतीने मी सगळ्या चकल्या तळून घेते. चला तर मग चकली बनवून इथे तयार आहे. चकलीला तुम्ही बघू शकता काटे सुंदर आलेला आहे. मस्त छान खुसखुशीत आणि कुडम कुडम होतात या चकल्या. भाजणीची सोय नसेल, सुविधा नसेल तर या दिवाळीला नक्की ही चकली बनवून बघा. फक्त हीच चकली नाही, चकलीचे आणखीही प्रकार आहेत. जसं की आधी सांगितलं गव्हाची चकली आहे, भाजणीची चकली आहे, भाजणी कशी घरी बनवायची त्याची रेसिपी आहे, लाडूचे विविध प्रकार आहेत, चिवड्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. नक्की बघा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खमंग खुसखुशीत रेसिपीवर. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.